बाजार वगैरे सोडून पुढे चाललो आहे। इथे पुढे गड नदीचा ब्रिज आहे, या ब्रिजचं काम देखील मोस्टली कंप्लीट झालेलं आहे। या साईडला महिंद्राचं शोरूम आहे, पिकअप वगैरे बोलेरो। इकडे डाव्या बाजूला नाईक पेट्रोल पंप आहे। इकडून या उजव्या बाजूला देखील रोडचं काम चालू आहे, त्यामुळे इथून डायव्हर्जन आहे दुसऱ्या लेनसाठी। इथून दोन्ही लेन चालू होत आहेत कंप्लीट। त्या ठिकाणाहून रोडचं काम झालेलं आहे दोन्ही लेनचं। इकडे उजव्या बाजूला गणेश मंदिर आहे वागदे। आपण आता वागद्यामध्ये आलो आहे आणि वागद्यामध्ये गणेश मंदिराच्या थोडं समोरच हॉटेल विश्रांती म्हणून आहे। इथे आपल्याला शाकाहारी मांसाहारी मस्त जेवण मिळतं मालवणी पद्धतीचं, त्यामुळे तुम्ही कधी आलात तर या हॉटेलला नक्की भेट देऊ शकता। पाऊस नसल्यामुळे व्यवस्थित वातावरण आहे, कोरडं वातावरण आहे।
इकडे उजव्या बाजूला ओसरगाव तलाव आहे. बघा इकडे या बाजूला तलाव आहे. आणि हा इथे ओसरगावचा स्टॉप आहे, एस टी स्टॉप. हा इथे ओसरगावचा मुख्य बस स्टॉप आहे. इथून ओसरगाव बस स्टॉप सोडल्यानंतर पुढे टोल नाका आहे. अजून चालू झाला नाही आहे, पण बाकीचं सगळं बांधकाम टोल नाक्याचं पूर्ण झालेलं आहे. इथून 1 किलोमीटरवर आहे टोल नाका. आता इथे पाऊस चालू झालाय. हा बघा इथे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला पहिला टोल नाका. पहिलंच नाही रे, बाकी काय टोल नाका नाही ना आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात. पाऊस झालेला आहे, मुसळधार पाऊस आहे. याच्या पुढे कसारच्या ब्रिजचं काम चालू आहे, त्यामुळे ते थोडासा कंजेस्टेड एरिया आहे. एका बाजूचा आहे तो ब्रिजचं काम पूर्ण झालं आहे, दुसऱ्या बाजूच्या ब्रिजचं काम चालू आहे. हा एवढा रस्ता थोडासा खराब आहे.
हा रस्ता कसालला जातो, डाव्या बाजूचा सर्व्हिस रोड आहे तो. आणि आपण आता ब्रिजवरून चाललो आहे. मला कसाल मालवण वगैरे जायचं असेल तर तुम्ही सर्व्हिस रोडने जाऊ शकता. पण आपल्याला आता सावंतवाडीला जायचं आहे, त्यामुळे आम्ही ब्रिजवरून चाललो आहे. इकडे उजव्या बाजूला कसालला रस्ता जातो आणि इथे कसालचं बस स्टँड वगैरे आहे आणि तिकडूनच मालवणला रस्ता जातो, कसाल मालवण रोड. इथे कोकण रेल्वेचा ब्रिज आहे. कसालला कोकण रेल्वे ब्रिजच्या पुढे जरा थोडासा रस्ता करायचा बाकी आहे. एक सिंगल लेन चालू आहे, पण त्याच्या पुढे डबल लेन रस्ता चालू होतोय. पाऊस असल्यामुळे रस्ता व्यवस्थित दिसत नाही आहे. इकडून ओरोस चालू होत आहे. इथे उजव्या बाजूला देखील एक पेट्रोल पंप आहे. मला जैतापकर कॉलनी वगैरे जायचं असेल तर पेट्रोल पंपाच्या समोरून सर्व्हिस रोड आहे डाव्या बाजूला. तुम्हाला ओरोस सिंधुदुर्ग नगरी येथे जायचं असेल तर इथून डाव्या बाजूला सर्व्हिस रोड आहे. त्याच्यानंतर तुम्ही बॉक्सवेलमधून टर्न मारून ओरोस सिंधुदुर्ग नगरी येथे जाऊ शकता. तोच रस्ता पुढे रानबांबोळीवरून
कसाल मालवण रोडला जॉईन होतो. तर आपण आता ओरोसच्या ब्रिजवर आहोत. इथून हा ब्रिज चालू होतोय ओरोसचा. याचं देखील काम पूर्ण झालेलं आहे. स्ट्रीट लाईट वगैरे सर्व फिक्स झालेले आहेत. ते आपण ओरोसचा ब्रिज ज्या ठिकाणी संपतो त्या ठिकाणी उजव्या बाजूला देखील एक पेट्रोल पंप आहे, इंडियन ऑइल. आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय देखील आहे, RTO कार्यालय सिंधुदुर्ग. इथून पुढे आहे जिजामाता चौक. या जिजामाता चौकातून उजव्या बाजूला आपण ओरोस सिंधुदुर्ग नगरी इकडे जाऊ शकतो. आणि डाव्या बाजूला जो रस्ता गेला आहे तो वर्धे या ठिकाणी. इथून पुढे आहे पीठढवळ पूल. हा पूल पूर्वी भरपूर हाईटने कमी होता. त्यावेळी पाऊस जरी झाला थोडा वेळ तरी पण त्या पुलावरून पाणी जात होतं आणि मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक बंद होत होती. पण आता या नवीन महामार्गाच्या वेळी पुलाची उंची बऱ्यापैकी वाढवलेली आहे. त्यामुळे पावसात इथे शक्यतो प्रॉब्लेम होत नाही. पाऊस असल्यामुळे जरा थोडंसं शूटिंगला प्रॉब्लेम होतो. आजूबाजूचा परिसर तुम्हाला पाहता येत नाही, तरी पण रोडची कंडिशन तुम्ही पाहू शकता. तर हा जो इथून पुढे सर्व्हिस रोड जातो डाव्या बाजूला, हा आवळेगाव, पंदूर, घोडगे या ठिकाणी जातो. तर तुम्हाला पंदूर, वर्धे वगैरे या ठिकाणी जायचं असेल तर तुम्ही इथून सर्व्हिस रोडने जाऊ शकता. आणि ह्या पुलाचं देखील काम पूर्ण झालेलं आहे आणि याच्या दोन्ही लेन चालू आहेत व्यवस्थित.
सिंधुदुर्गच्या आपण जरा पुढे आल्यावर थोडा रस्ता खराब आहे इथे, कारण त्यापुढे ब्रिजचं काम चालू आहे, त्यामुळे इथे तात्पुरता रस्ता बनवलेला आहे. इथे खड्डे वगैरे आहेत हां, आणि तुम्ही बघू शकता पुढे चाकरमान्यांची गाडी आहे. आता मुंबईतून गावामध्ये चाकरमानी यायला सुरुवात झालेली आहे. आपण हा व्हिडिओ खास चाकरमान्यांसाठी बनवतो आहे, कारण त्यांना सिंधुदुर्गातल्या रस्त्यांची माहिती मिळावी आणि त्या दृष्टीने ते त्यांच्या जर्नीचं प्लॅनिंग करू शकतात. त्यांना शक्यतो कुठे प्रॉब्लेम होणार नाही, कारण शक्यतो या रोडची माहिती फक्त जे रेग्युलर ड्रायव्हिंग करतात लोक त्यांनाच असते, पण जे गणपतीसाठी आणि मे महिन्याच्या सुट्टीत फक्त गावाला येतात अशा व्यक्तींना माहिती नसते सध्या परिस्थितीत रोडची परिस्थिती काय आहे ती. तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना या रोडची माहिती मिळेल. काय तुम्ही बघू शकता रस्त्याची साईड पट्टी आहे ते भरपूर प्रमाणात माती साचलेली आहे, त्यामुळे शक्यतो तुम्हाला कुठे विश्रांती वगैरे घ्यायचं असेल तर रस्त्याच्या खाली गाडी उतरवू नका, तुमची गाडी फसण्याची शक्यता आहे. तर इकडे बाजूला सातेरी देवीचं मंदिर आहे, भरपूर प्रसिद्ध आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात. हे मुंबई गोवा महामार्गाला लागूनच आहे. पावशी कुडाळ पावशी येथे हे मंदिर आहे सातेरी देवीचं. तर इथून कुडाळ एरिया चालू होतो. आता आपण पावशी येथे आलोय.
कुडाळचा हा एंट्री पॉईंट आहे. इथून कुडाळ शहरामध्ये एंट्री होते. आता मागे गेला हा पावशी बेल नदीचा पूल होता. इथे देखील पावसाळ्यात भरपूर प्रमाणात पाणी साचत होतं. मागच्या वर्षी देखील महामार्गाचं काम चालू असताना इथे महापूर आलेला. बहुतेक घरं पाण्याखाली गेले. इथून हा रस्ता आहे, हा कुडाळला जातो. इथून बाजूलाच नवीन कुडाळ बस स्टँड आहे. त्याच्या बॉक्सवेल खालून तुम्ही जाऊन कुडाळ बस स्टँडकडे जाऊ शकता आणि तिथूनच मालवण, सावंतवाडी, वेंगुर्ला इकडे जाण्यासाठी रस्ता